नमस्कार, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे स्वागत करत आहे। आज आपण बघणार आहोत मुशी मसाला, तेही मालवणी पद्धतीने। तर चला शिकूया। स्टेप पहिली, मुशी जी आहे ही 2-3 पाण्यातून मी स्वच्छ धुवून घेतली आहे। ही 1.5 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट आहे। पूर्णपणे याला व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे आणि हे अर्ध्या तासासाठी आता झाकून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहे। स्टेप दुसरी, तोपर्यंत आपण वाटपाची तयारी करून घ्यायची आहे। इथे मी एक ओला नारळ किसून घेतला आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे उभे कापून घेतले आहेत, 2 टोमॅटो घेतले आहेत कापून आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे। तवा चांगला गरम केला आहे, 2 टेबलस्पून मी तेल घेतला आहे। सर्वात प्रथम कांदा कधीही नेहमी प्रथम टाकायचा आणि व्यवस्थितपर्यंत थोडासा हा भाजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। थोडासा भाजला की टोमॅटो घालायची आहे। टोमॅटो ही व्यवस्थित चांगली परतून घ्यायची आहे। 2-3 कढीपत्त्याची पानं टाकली आहेत मी, कोथिंबीर याच्यातच टाकत आहे मी। व्यवस्थित आता हे टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे। हे बघा, टोमॅटो आता नरम झालेला आहे। टोमॅटो नरम झाला की आता आपल्याला टाकायचं आहे खोबरं आणि व्यवस्थितपणे सतत परतत राहायचं आहे, नाही तर खोबरं हे खालून लागतं। आणि चांगला चॉकलेटी रंग येईपर्यंत, असं चांगला खमंग असा सुगंध असा वास येईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे। हे बघा, अशा प्रकारे 5-10 मिनिटातच आपलं हे खोबरं तयार होईल। खोबरं हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं, तव्यात असंच नाही ठेवायचं, कारण लोखंडी तवा असेल तर तो गरम असतो, खालून खोबरं हे जळलं जातं। प्लेटमध्ये घेऊन हे थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमध्ये आपल्याला ह्याचं वाटप तयार करून घ्यायचं आहे। हे बघा, अशा प्रकारे। स्टेप तिसरी, आता आपण मसाले बघूया काय काय लागत आहे। इथे मी फोडणीसाठी कढीपत्त्याची 3-4 पाने, थोडीशी हिंग, लसणीच्या 3-4 पाकळ्या आणि थोडंसं जिरं घेतलं आहे। 2 चमचे गरम मसाला घेतला आहे। 2 चमचे मी घेतला आहे मालवणी मसाला। जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर 3 चमचे लाल तिखट घ्या आणि 3 चमचे गरम मसाला घ्या आणि पाव चमचा हळद घेतली आहे। पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतला आहे। तेल हे चांगलं गरम झालं की फोडणी द्यायची आहे। फोडणीसाठी कढीपत्ता, जिरं, लसूण आणि हिंग वापरला आहे। फोडणी ही चांगली अशी तडतडली की आता आपल्याला लगेच मुशी घालून घ्यायची आहे। इथे हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की मुशी ही लगेचच शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही। तर मुशी आणि मसाला हे एकदम आपल्याला इथे शिजवायचं आहे। तर मुशी घालून झालेली आहे, आता मी वाटप घालत आहे। इथे तुम्हाला चटणी कमी जास्त हवी असेल तसं पाणी कमी जास्त करू शकता। व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। हळद टाकत आहे आता मी, नंतर मालवणी मसाला। मालवणी मसाला तुमच्याकडे नसेल तर 3 चमचे लाल तिखट घ्या आणि 3 चमचे गरम मसाला घ्या। 2 टेबलस्पून मी घेतला आहे ते गरम मसाला। व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मसाला आतमध्ये सर्व। चवीनुसार मीठही घालायचे आहे। थोडंसं पाणी घालत आहे आता मी। चवीनुसार घालूया आता मीठ आणि ह्याला 5 मिनिटं आता आपण उकळी येण्यासाठी झाकण लावून ठेवून देऊया। चांगली उकळी काढायची आहे। जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल। 5 मिनिटांनंतर आपल्याला आता चेक करायचं ही मुशी आपली शिजली आहे की नाही। गॅस करूया मीडियम आणि मुशी आपण चेक करूया। मुशी बघा व्यवस्थित आपली शिजली गेली आहे। तर आता गॅस करायचा आहे बंद। जास्त हिला शिजवायचं नाही, नाहीतर पूर्ण आपली जी आमटी आहे ती सगळी त्याच्यात विरघळून जाणार मुशी। तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा। रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय बाय।